हाय फ्रेंड्स, वेलकम टू प्रणालीज किचन। आज आपण बघणार आहोत घरच्या घरी कोथिंबीर कशी उगवायची ती। तर इथे मी ऑलरेडी उगवलेली आहे। तर आठ दिवसात छान अशी उगवते ती, पूर्ण भरलेली आहे चांगली आणि 8 दिवसातच ग्रो होते ती पटकन आणि छान अशी मोठी मोठी पानं आहेत। आणि इथे हा पुदिना आहे। हा पुदिना सुद्धा मस्त असं स्प्रेड होतो सगळीकडे एकदा लावल्यानंतर। तो कट केलेला मी, तो नेहमी वरच्यावर कट करायचा म्हणजे तो छान वाढतो। तो पूर्ण भरलेला आहे, त्याचं छान अशा फांद्या फुटल्यात त्याला आणि पानंसुद्धा छान मोठी मोठी आहेत। तर आपण आता बघूया की कोथिंबीर घरच्या घरी कशी लावतात ती। आता कोथिंबीर उगवण्यासाठी इथे मी हे मल्टीपर्पज कंपोस्ट घेतलेला आहे, म्हणजे आपण खताचा वापर करणार आहोत। पूर्ण खत आहे हे। आणि मी इथे कोथिंबीर उगवण्यासाठी धणे घेतलेले आहेत। तर धणे तुम्ही बघू शकता की हे गोल गोल धणे आहेत, आपण जे जेवणात वापरतो ते नाही आहेत। तर हे वेगळे येतात, ते दाणे गोल गोल असतात, छान असा गोल दाणा असतो त्याचा। आणि त्याच्यानंतर आपल्या जर गार्डनमध्ये माती असेल तर ती तुम्ही घेऊ शकता। तर इथे मी ही माझ्या गार्डनमधली माती घेतलेली आहे। तर आपण आता बघूया, मिक्स करून कोथिंबीरीचे दाणे आपण त्याच्यामध्ये पेरायचे। आता मी इथे हे दाणे घेतलेले आहेत, तर ते मी 1-1.5 चमचा दाणे घेतलेत। तर ते दाणे गोल गोल आहेत, तर ते आपण मध्ये असे तोडायचे आहेत। थोडेसे वाटून घेतले तरी चालेल, खलबत्त्यामध्ये वगैरे असे थोडे असे तोडल्यासारखे करायचे ते, कारण की त्याचे 2 बाजू असतात, त्या दोन्ही बाजूला कोथिंबीर येते, म्हणून ती ग्रो करायच्या आधी आपण त्याचे दाणे येते असे हाताने करून घ्यायचे, नाहीतर मग तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलात तरी सुद्धा। आता मी इथे ही कुंडी घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही कुंडी घेतला तरी चालेल, प्लास्टिकची घेतली तरी सुद्धा चालेल। तर आता त्या कुंडीमध्ये आधी जी आपल्या गार्डनमधली माती असते ती टाकायची। तर इथेही मी माझ्या गार्डनमधली माती घेतलेली आहे, तर ती मी आधी टाकणार आहे। आपण ती चांगली मिक्स करायची। तुम्ही डायरेक्ट सुद्धा खत टाकून करू शकता, पण थोडं मिक्स असल्यानंतर छान वाढते कोथिंबीर। तर इथे मी या बॉक्समध्ये माती घेतलेली, तुम्ही आता ती आधी सगळी टाकणार आहे। त्याच्यानंतर इथे माझ्याकडे हे खत आहे, तर ते खत सुद्धा आपण घ्यायचंय। मिक्स करून घ्यायची, खत आणि माती चांगली मिक्स करून घ्यायचे। चांगली मिक्स करून घ्यायची माती, चांगली वरखाली करून घ्यायची, मिक्स झाली पाहिजे खत आणि माती। त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अजून माती ॲड करणार आहोत। माती आणि खत असं त्याचं प्रमाण ठेवायचं। तर आता मी इथे पूर्ण हे खत टाकलेलं आहे, माती आणि खत असं ते समप्रमाणात घेतलं तरी सुद्धा चालेल। तर आता त्याच्यामध्ये हे जे धणे घेतलेले होते ते थोडेसे क्रश करून घेतले, ते तुम्ही ते टाकायचे त्याच्यामध्ये। प्रत्येक दाण्याला कोथिंबीर येते, त्याचे स्प्रेड करून टाकायचे। असे स्प्रेड करून टाकल्यानंतर आपण त्याच्यावर अजून एक लेयर द्यायची, वरती अजून एक लेयर द्यायची। हे तुम्ही घरच्या कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता, छान ग्रो होते। आता ही आपली लेयर झालेली आहे।
म्हणजे आपल्याला वर खाली करायला लागत नाही. तर आता आपलं हे लावून झालेलं आहे. आता लावून झाल्यानंतर झाऱ्याने थोडंसं पाणी टाकायचं, जास्त ओलं करायचं नाहीये, थोडंसंच पाणी टाकायचं. आता मी ही कुंडी उचलून उन्हात ठेवलेली आहे. तर थोड्या वेळानंतर आपण ती पुन्हा ठेवून द्यायची त्याच्या जागेवर. 5 ते 6 दिवसांनी त्याला अशी पानं येतात, छोटी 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 ग्रो होतात ती. मग त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप म्हणजे एवढी वाढते ती. तर मी आता हे 1 2 3 4 अशी छान ट्रे लावलेली आहेत. तर ह्याच्यामध्ये मी मेथी लावलेली आहे. तर मेथीसुद्धा छान वाढते ती, आणि ती सॅलडची पानं आहेत. तर एवढी वाढल्यानंतर 8 दिवसात ती छान अशी एवढी वाढते आणि आपल्याला छान कोथिंबीर मिळते. हा पुदिना आहे, पुदिनासुद्धा घरचाच आहे, मस्त लागतो तो, फ्रेश असतो एकदम. त्याच्यानंतर ही स्पिनचची पानं आहेत, पालकाची छोटी छोटी पानं लावलेली आहेत. इथे मी ही कांद्याची पात लावलेली आहे, आणि हे रॅडिश आहे, रॅडिश ग्रो होतं इथे. खाली रॅडिश लावलेलं आहे. रॅडिश म्हणजे एक प्रकारचं मुळ्यासारखं असतं, ते खूप छान आणि हेल्दी असतं. त्याच्यानंतर इथे सुद्धा मी एक लेट्युसचाच प्रकार लावला आहे, तर ते आता वाढतं आहे. आणि ते वरती फुलांची झाडं आहेत. आणि ही मस्तपैकी राजबेरी आहे, ती सुद्धा छान वाढते. अशा प्रकारे घरच्या घरी सुद्धा आपण सगळं ग्रो करू शकतो. हे ॲपलचं झाड लावलेलं आहे मी, छोटं असतं ते, हे सुद्धा कुंडीतच लावलेलं आहे. तर त्याला छान असे ॲपल आले, छोटे छोटे आहेत. तर ते 8 ते 15 दिवसात छान ग्रो होतील. ग्रीन ॲपल आहेत ते. तर मी ते सुद्धा कुंडीतच लावलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी सुद्धा फुलांची झाडं किंवा कोथिंबीर, टोमॅटो, पुदिना, वांगीसुद्धा अशा प्रकारे हँग करून तुम्ही लावू शकता. तर छान असं आपलं छोटंसं गार्डन होतं तयार. कोथिंबीरसुद्धा छान येते, पुदिनासुद्धा छान येतो, टोमॅटो येतो, काकडी येते. ही जी जास्त न वाढणारी प्लांट्स असतात, तर ते तुम्ही घरच्या घरी लावू शकता. तर तुम्हाला आता माझा व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद.